आज नाश्त्यासाठी मस्त काहीतरी करायचं होतं, स्पेशलही वेगळंही. त्यामुळं केली आहे बीटरूटची इडली आणि छान उडपी स्टाईल अशी नारळाची चटणी. आपण इडलीसाठी जे पीठ वापरतो तेच हे पीठ आहे आणि हे मी रेडीमेड विकतचं पीठ आणलं आहे. हे पीठ छान आपल्याला ढवळून घ्यायचं आहे आणि माझ्याकडं फ्रीज उघडून पाहिला तर एकच बीट शिल्लक होतं. आता याचं करावं काय, वायाला तर घालवायचं नाही. तेव्हा साल काढली आणि बारीक बारीक तुकडे करून मिक्सरला फेटून हे सगळं मिश्रण आपण या इडलीच्या पिठामध्ये घालून घ्यायचं, जेणेकरून आपली इडली थोडीशी हेल्दी होते आणि छान कलरही येतो. आता मी इथं एकच बीट वापरलं, त्यामुळं अगदीच असा लाल भडक किंवा पिंक असा कलर नाही आलेला, थोडा हलकासा कलर आला आहे. तुम्ही बीट जास्त वापरा, म्हणजे इडली उकडल्यानंतरही छान अशी लाल भडक दिसेल. तर या पद्धतीनं मिक्सरमध्ये बारीक तुकडे करून बिटाचे घातलेत आणि हे बारीक केलं आहे आणि त्यामध्ये मिक्स केलं आहे. थोडंसं पाणी घालून बारीक केलं तर छान असं बारीक होतं. तुम्ही किसून पिठामध्ये घातलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. अशा पद्धतीनं बारीक झालं आहे आणि हे मी पिठामध्ये घालून घेते. आता हे पीठ जेव्हा मी मिक्स करत होते ना, तुम्हाला काय सांगू, काहीतरी मस्त मॅजिक होतं आहे आणि सायन्स लॅबमध्ये आहोत की काय असं फिलिंग येत होतं. अगदी छान असा कलर, अगदी झटपट आला. इथं जितका छान कलर दिसतोय, अगदीच स्टीम केल्यानंतर ना तसा कलर नव्हता, कारण बीट थोडंसं कमी पडलं होतं. तुम्ही जास्त बीट घाला आणि मग छान असा रंगही येईल. आता मी याच्यामध्ये चिमूटभर खायचा सोडा घालणार होते, पण शेवटी म्हटलं नकोच घालायला आणि मग चवीपुरतं मीठ घातलं. आणि आता छान असं फेटून घ्यायचं आणि इडली पात्राला तेल लावून त्यामध्ये इडलीचं पीठ घालायचं आणि मग स्टीम करायला ठेवून द्यायचं. बरं, तुमच्याकडे इडली केली जाते का? आणि जर इडली करत असाल तर त्याच्यासोबत असे वेगवेगळे एक्सपेरिमेंट करायला तुम्हाला आवडेल का? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथं काहीही ट्राय केलेलं असलं, फसलं तर अगदी स्पष्ट काहीतरी चुकलं आहे असं मी सांगून देते. आणि छान झालं तर अप्रतिम झालं आहे बरं का, नक्की ट्राय करा असंही नक्की सांगते. तेव्हा बोलता बोलता मी मस्त अशा इडल्या स्टीम करायला ठेवून दिलेल्या आहेत. आता इडली म्हटलं की काही लोकांना सांबार हे हवंच असतं, पण आमच्याकडे सांबारचे तेवढे लोक शौकीन नाही आहेत. पण इडलीसोबत चटणी मात्र अप्रतिम लागते. नाहीतर मग इडली आणि डोसा खाण्याला मजाच ती काय. तेव्हा मस्त असा नारळ फोडून घेतला आहे, पांढरा शुभ्र मोठा नारळ निघाला आहे. तेव्हा अर्ध्या नारळाचे असे तुकडे करून घेतलेत. 2-3 चमचे दही, थोडंसं मिरची, आलं, लसूण आणि मस्त भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची. फोडणीसाठी लाल हिरव्या मिरच्या, जिरी, मोहरी, कढीपत्ता आणि चिमूटभर हिंग घेतलं. आता चला बनवूयात आपण इडलीसाठी मस्त उडपी स्टाईलपेक्षाही भारी अशी ही नारळाची चटणी. मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि यामधलं जे साहित्य आहे ते सगळं आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. 1 इंच आलं आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि मी 2च मिरच्या घेतल्यात, कारण लहान मुलं खाणार आहेत. तुम्ही मिरच्या जास्त घेऊ शकता. त्यानंतर ना यामध्ये घालायची आहे मस्त अशी कोथिंबीर. कोथिंबीर जितकी जास्त घ्याल तितकी छान आपल्या चटणीला चव येऊन जाते. आता यामध्ये मी घालणार आहे भरपूर असा बारीक चिरून घेतलेला ओला नारळ. बारीक कापून घ्या, जेणेकरून मस्त बारीक होईल. आणि चवीपुरतं मीठ, त्यानंतर ना थोडीशी साखर यामध्ये घालायची. घालत नसाल तर आवर्जून घालून बघा, अगदी मस्त अशी टेस्टी येते. आता हे दही मी यामध्ये घातले. दही घातलं की आपली चटणी एकसंध होते, छान क्रीमी बनते आणि खोबरे एकीकडं पाणी एकीकडं हा प्रकार होत नाही. थोडंसं पाणी घातलं आहे आणि छान असं हे बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं. तर हे वाटून झालं आहे. आता तयारी करूयात फोडणीची. सगळं सामान काढूनच ठेवलेलं आहे. तेव्हा कढईमध्ये तेल घालायचं आणि तेलाला छान गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला हे फोडणीसाठी घेतलेलं सगळं सामान घालायचं आहे. आणि तेल थोडंसं कमी तापलेलं असेल काहीच हरकत नाही. हे साहित्य छान तडतडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि मग
वाटून घेतलेली चटणी यामध्ये घालायची. आता काही लोक ही चटणी शिजवून घेतात, पण जर हॉटेलची पाहाल तर ती फार शिजवलेली नसती. 1 मिनिटभर परतायची आणि मग उडपी स्टाईलची आपली खोबऱ्याची ही चटणी बनवून तयार झाली. इडलीसोबत जर तुम्हाला एक्सपेरिमेंट करायला आवडत नसेल तर नका करू, पण ही चटणी मात्र एकदा नक्की बनवून बघा. थोड्याशा प्रमाणात बनवा, नाही संपली ना लगेच तर मग बघाच. आता छान अशी इडलीसुद्धा स्टीम करून झाली. आता तुम्हाला कळत असेल मी सुरुवातीला का म्हटलं होतं की व्यवस्थित काही कलर आला नाही, कारण बीट थोडं कमी पडलं आणि इडली अशी मस्त लालबुंद न होता हलकीशी लाल झाली आहे. काहीच हरकत नाही, टेस्टला अप्रतिमच होती.